पनवेल जवळील पळसपे येथे पत्नीनेच प्रियकरासोबत पतीची हत्या केल्याची घटना घडली आहे. हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव हरिओमसिंग राठोड असून मूळ कानपूर येथे राहणारा आहे. तर पत्नी प्रिय हरिओमसिंग राठोड आणि प्रियकर संजी सरसिंग गौड अशी आरोपींची नावं आहेत. पनवेल जवळील पळसपे येथे पतीची हत्या करण्यास कानपूर येथून आलेल्या पत्नी आणि प्रियकराने संगनमताने पतीची हत्या केल्याची घटना घडली आहे. मूळ कानपूर येथे राहणारे हरिओमसिंग राठोड वय वर्षे 35 असून त्यांची पत्नी प्रीती हरिओमसिंग राठोड वय वर्षे 20 आणि प्रियकर संजीसर सिंग गौड वय वर्ष 22 असे कानपूर येथून कामाधंद्यानिमित्त पळसपे येथे आले आणि तेथील मोकल चाळीत राहत होते. पत्नी आणि प्रियकराने हरिओमसिंग राठोड याला दारू पाजून आणि त्यानंतर त्याच्या तोंडावर उशी दाबून चाकूने वार करून त्याची हत्या केली आणि त्यांनी आत्महत्या केली असा बनाव रचला. ही घटना सोमवारी दुपारी 3:30 सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच पनवेल पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण यांनी याबाबतची माहिती पोलीस आयुक्त रवींद्र गिंडे यांना दिली. त्यानंतर पोलिसांनी आरोपी पत्नी आणि प्रियकरास ताब्यात घेतलं. श्री रामशा ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल आणि रायगड मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सिडको तसेच रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष पनवेलचे आमदार माननीय श्री प्रशांत ठाकूर यांच्या 45व्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषधे वाटप महाशिबिर पनवेल शहरातील व तालुक्यातील वैद्यकीय तज्ञांमार्फत रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2019 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत ठिकाण सिकेटी कॉलेज खांदा कॉलनी पनवेल.